1300 से 1350 घरांपर्यंत मी मनुके पोहोचवलेले, 100 कुरिअरचे व्यावसायिक मला भेटले. ते रोज नवीन नवीन त्यांच्या पद्धतीने वस्तू विकत असतात आणि माझ्यासाठी कुरिअरचा बिझनेस जनरेट होत असतो. म्हणून आपण आपल्यात बदल करणं गरजेचं आहे. कस्टमर मध्ये आपण बदल करू शकत नाही. कस्टमरला ज्या गोष्टी पाहिजे त्या आपल्याला द्यावाच लागतील. नमस्कार, मी चंद्रकांत आहे, मूळचा नाशिक. सध्या नोकरीसाठी शिरूर येथे स्थायिक आहे. नोकरी करत असताना मला व्यवसायाची एक कल्पना सुचली. कल्पना छोटीशी होती की जसं मनुके आणून मी विकण्याचा प्रयत्न केला रस्त्यावरती. रस्त्यावरती जसं ते फेरीवाले वगैरे लावतात त्या पद्धतीने मी लावून विकायचा प्रयत्न केला आणि तिथून मला एक ग्रीप चांगली भेटत गेली. नवीन संकल्पना मी आजमावत राहिलो प्रत्येक गोष्टीमध्ये. म्हणजे कुठली पण वस्तू असेल, काही पण आणायचं असेल, तर तिच्यात मी अगोदर अभ्यास केला की ही वस्तू विकल का, मार्केटला आणू का, चालती का. जर ती चालत असेल तर त्यासाठी तिचा रेट मला कसा देता येईल, ग्राहकांपर्यंत कसं पोहोचतील. आणि मी सध्या जे काय सर्व केलंय ते सगळं सोशल मीडियाच्या मार्केटिंगच्या आधारावर, म्हणजे फक्त सोशल मीडियावरती. माझं कुठलंही दुकान नव्हतं 2 वर्षापूर्वी. सर्व माझा बिझनेस हा फेसबुकच्या माध्यमातून चालू होता. जसं बरेच ग्रुप असतील, व्हॉट्सअप असतील, स्टेटस असेल, या माध्यमातून मी बिझनेस करायचा प्रयत्न केला. किती कस्टमर आले असतील? साधारण माझ्याकडे नोट डाऊन केलेला जो डाटा आहे एक मनुक्याचा, तर किती नाही म्हणलं तर 1300 से 1350 घरांपर्यंत मी मनुके पोहोचवलेले. म्हणजे पर किलो जरी पकडलं तरी याचा माझ्याकडे फिजिकल डाटा आहे वहीमध्ये. आज पण त्या पोस्टातल्या पावत्या आहे. कधी कधी मी एक धंदा नाही झाला ती फाईल उचकून बघतो, त्यात बघतो कधीतरी. मला प्राऊड वाटतं ते बघितल्यानंतर की यार आपण इतकं पण विकलं होतं. जर कधी क्रॅशेस आले किंवा काय झालं तर. आणि मग तेच का करावं असं का कुठं सुचलं? आता तर सध्या मार्केट पूर्ण ऑनलाईनच आहे. लोकांना आज कुठली पण वस्तू पाहिजे असेल तर लोक दुकानात जायला तयार नाही. लोकांना ती पाहिजे घरपोच. आपण ती घरपोच करताना सुरुवातीला पोस्ट वापरली. पोस्टमध्ये प्रॉब्लेम्स आले, पार्सल हरवले, मिळाले नाही, फुटले. त्यानंतर आपण कुरिअरचा विचार केला तर कुरिअरमध्ये पण मी delivery.com आणि एक्सप्रेस बीज या दोन कंपन्यांसोबत काम केलं. पण दोन कंपन्यांमध्ये जे काय प्रॉब्लेम येतील त्यानंतर मी हळूहळू ते जे काय प्रॉब्लेम येतील ते प्रॉब्लेम फेस करत गेलो. हा प्रॉब्लेम कशामुळे येतो, याच्यामध्ये तथ्य किती आहे, प्रॉब्लेम किती आहे. कस्टमरने सांगितलेला प्रत्येक प्रॉब्लेम हा आपल्यासाठी 100% जेन्युइन असतो. पण त्याच्यामध्ये किती तथ्य आहे ते बारकाईनं बघणं गरजेचं आहे. समजा आपण एखाद्याला एक वस्तू विकतोय आणि त्याला आपण एक 10 रुपयाचा पेन विकतोय आणि कस्टमर पोहोचल्यानंतर सांगतोय का नाही सर मला 5 रुपयाचाच पेन पोहोच झाला, तर आपण त्यांच्यावर तेव्हा विश्वास नाही दाखवू शकत. आपलं चुकलं आहे की आपण पॅक करताना CCTV असेल किंवा आपला डाटा आपण आपल्याजवळ ठेवला नसेल म्हणून कस्टमर आपल्याला बोलू शकला. आपण कस्टमरला आपोज करू शकत नाही का नाही सर आम्ही तुम्हाला 10 रुपयाचाच पेन दिला होता, तुम्ही खोटं बोलताय. कारण की आज आपण त्या कस्टमरला अपोज केलं तर उद्या तो आपला कस्टमर तुटणार असतो. म्हणून आपण आपल्यात बदल करणं गरजेचं आहे. कस्टमरमध्ये आपण बदल करू शकत नाही. कस्टमरला ज्या गोष्टी पाहिजे त्या आपल्याला द्यावाच लागतील. फक्त स्वतःमध्ये बदल करणं गरजेचं आहे का आपण स्वतःला किती फुल प्रूफ करून बिझनेस करू शकतो. ओके, मग जेव्हा तुम्ही स्टार्ट केला बिझनेस, ओके, तर तुम्हाला कोणत्या कोणत्या डिफिकल्टीज आल्या, कुठे कुठे प्रॉब्लेम्स आले की अशी वेळ पण आली की तुम्हाला म्हणजे काय करावं किंवा सोडून द्यावं असं जाणवलंच असेल ना कोणत्या तरी सिच्युएशनला, तर त्या सिच्युएशन मधून तुम्ही कसं वर आलात आणि कसं परत आणखीन व्यवसाय त्याच फॉर्म मध्ये सुरुवात केली? ओके, तर सुरुवातीला ज्यावेळेस धंदा चालू केला तर त्या दिवसापासून आजपर्यंत जे काय प्रॉब्लेम आले असतील, नॉर्मल असतील, मेजर असतील, छोटे असतील, मोठे असतील, जे काय असतील, हे प्रॉब्लेम्स माझ्याकडे पूर्ण नोट डाऊन आहे. जवळपास माझ्याकडं 950 ते 1000 प्रॉब्लेम्स आलेले माझ्याकडे नोट डाऊन आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक उदाहरणार्थ सांगतो. राखीचा स्टॉल मी रस्त्यावरती लावला होता आणि एक लेडीज आणि एक छोटा मुलगा ती राखी घेण्यासाठी आले होते आणि त्या मुलाने त्या आई समोर ती राखी खिशात घातली. मी ते बघितलं सगळं, मला वाईट वाटलं. पण एवढं सगळं होऊन त्याच्या आईने त्याला विरोध केला नाही की बाळा ही राखी घेऊ नको किंवा चोरी करू नको. वाईट वाटलं. आणि त्यानंतर त्या मुलालाच मी जेव्हा बोललो की त्या बाळाने राखी खिशात घातली तर ती राखी इथं ठेवा किंवा पैसे द्या,
तर ते मी त्या मुलाला खूप मारलं, मला वाईट वाटलं की मी नसतं सांगितलं तरी चाललं असतं. पण पुन्हा एक विचार केला की त्या आई पण त्या मुलाला चोरी करायसाठी प्रवृत्त करत असेल तर आपण बोललेलो अयोग्य नाही आहे, बरोबर आहे. असे प्रॉब्लेम असतील म्हणजे बरेच प्रॉब्लेम जे काय रस्त्यावरती कोणी धंदा विकतोय, एखादा रस्त्यावरती धंदा करत असेल तर त्याला खूप लोक दादागिरी करतात म्हणजे इथं धंदा नको करू, तिथं धंदा नको करू. लोकल जे दुकानदार असतील ते दादागिरी करतात. पण हे एवढ्या दादागिरीत जर धंदा करायचा असेल तर आज मार्केटला आपण जोपर्यंत आपल्या तोंडात साखर नाहीये तोपर्यंत आपल्याला मार्केटला कोणी विचारणार नाही. आपण जर मार्केटला दादागिरी करत बसलो तर आपला धंदा कधीच होणार नाही. आपल्याला लोकांसमोर प्रेमाने सर्व काही प्रेमानेच करायचंय, प्रेमाने बोलणं, प्रेमाने वागणं वगैरे सगळं, तरच आपल्या व्यवसायात आपल्याला मतलब म्हणजे ग्रोथ मिळणार आहे. राहिला विषय माझा तुम्ही विचारलेला मेन प्रश्न की सुरुवात कशी केली, तर सुरुवात म्हणजे एक म्हणू की आमचं गाव नाशिक, म्हणजे नाशिकला द्राक्षाचे बागा असतात त्यामुळे गावाकडनं मी मनुके आणले. सुरुवातीला 15 किलो मनुके आणून विक्री चालू केली घरातूनच. एक दिवस रस्त्यावरती नेऊन विकले गाडी, जसं ते टोमॅटोचं क्रेट वगैरे असतं बघा ते क्रेट उलट करून हे केलं आणि ते विकलं. मला खूप रिस्पॉन्स मिळाला आणि मग मी दुसऱ्या लॉटला 90 किलो मनुके आणून विकायचा प्रयत्न केला, ते पण सक्सेस झाले. त्यानंतर कधी मी 500 किलोपेक्षा कमी मनुके आणले नाही. आणि आता तर ह्यावेळेस म्हणजे इतकं बिझी शेड्यूल झालंय का मनुके आता आणून विकायला सुद्धा वेळ नाही. नवीन नवीन अपडेशन्स येत गेलं म्हणजे एका गोष्टीवरती डिपेंड नाही राहिलो. आज तुमच्याकडे ज्या गोष्टी मोबाईल असतील तर मोबाईलच्या सर्व ऍक्सेसरीज पण मी तुम्हाला आज शिरूरवरनं ह्या तुमच्या भूमकर चौकात इथं पोहोच करू शकतो. याच्यामध्ये कुठलंही तुम्हाला अडचण येणार नाही. तुमच्या पोहोच इथं शॉपमध्ये मी पोहोच करू शकतो. ते पण तुम्ही ज्या दुकानात रेटला विकत घ्यायला जाणार त्याच्यापेक्षा कमी रुपयात. हा म्हणजे ती माझी अचीवमेंट आहे. बट आता सध्या तुम्ही मनुक्यापासून सुरुवात केली आणि सध्या आता फुल्ली कुरिअर्स मध्ये आलाय पूर्णपणे, तर कुरिअरच का याबाबत तुमचं काय म्हणणं? मनुके आपण ज्यावेळेस विकतो त्यावेळेस मनुके खाणारे समजा 100 लोक असतील तर त्यातली 80 लोकांनी जर मनुके घेतले आणि ते 80 लोक लगेच उद्या मनुके घेणार नाहीये, बरोबर. पण जर 100 कुरिअरचे व्यावसायिक मला भेटले, 100 वस्तू विकणारे, तर ते रोज नवीन नवीन त्यांच्या पद्धतीने वस्तू विकत असतात आणि माझ्यासाठी कुरिअरचा बिझनेस जनरेट होत असतो. मला त्या फूडपेक्षा याच्यामध्ये जास्त ग्रोथ वाटली म्हणून मी सध्या पूर्ण माझं फोकस हा कुरिअरवरती केलाय. आणि कस्टमर बेसवरती आपण म्हणजे आपल्याकडे कस्टमर बेस आहे त्या बेसवरती आपण व्यवसाय करायचा प्रयत्न करतो. माझं शिरूरला शॉप पण आहे बाबुराव नगरमध्ये. बट आता तुम्ही ज्यावेळेस स्टार्ट केलं आणि आता कसं खूप सोशल मीडियाचा जमाना आला आणि खूप गोष्टी ज्या आहेत त्या डेव्हलप होत चालल्या आहेत, बट तुमचं काय म्हणणं आहे की आत्ताचे उद्योजक काय चुका करतायत आणि तुम्ही त्यावेळेस त्या ज्या चुका होत्या किंवा ज्या गोष्टी होत्या त्यांना कसं मॅनेज केलं आणि आत्ताच्या उद्योगांना जर एखाद्याला उद्योग करायचा असेल तर त्याने कशा प्रकारे कोणत्या पण गोष्टी कशा हँडल केल्या पाहिजेत जेणेकरून तो चांगला उद्योजक बनेल? सुरुवातीला तर सगळ्यात पहिल्यांदा हे करणं गरजेचं आहे की आपण काय हे समजा माझ्या खांद्यावरती 10 किलोचा दगड असेल तर तो मला पेलू शकेल का हे बघणं गरजेचं आहे. आणि तो दगड पेलवताना जर मी पडायला लागलोय तर माझा हात कोण लावणार आहे, मला कोण सावरणार आहे, हे पण महत्वाची गरज आहे. कारण की आज बरेच व्यावसायिक मी बघितलंय का जे 2-5-10 लाख रुपये इन्व्हेस्ट करून व्यवसाय चालू करतात आणि 4-6 महिने त्यांचा व्यवसाय सुरळीत चालतो, सगळं काय चालतो, पण ते पैशाचे मॅनेजमेंट नसतात म्हणून तो व्यवसाय म्हणजे समजा मित्र आला तर त्या मित्राला ती वस्तू तुम्ही चल मित्राचे जाऊ दे त्याला 200 रुपयाची वस्तू म्हणून तुम्ही त्याला फ्री गिफ्ट केली, त्यानंतर ते 200 रुपये तुमच्या जे व्यवसायाचं कॅपिटल आहे त्यातनं लॉस झाले. 200 रुपये मॅटर करत नाही पण तुमच्या व्यवसायाच्या कॅपिटल मधून मायनस झाले. त्यामुळे मित्र असेल किंवा स्वतःसाठी जरी असेल तरी ते कॅपिटल सगळ्यांनी बघणं गरजेचं आहे. कॅपिटल म्हणजे आपल्या व्यवसायाचं कॅपिटल किती आहे आणि आपण त्या व्यवसायासाठी कॅपिटल प्लस करण्यासाठी काय करतोय. त्यानंतर एक मुख्य गोष्ट म्हणजे अशी आहे की सध्याचं मार्केट हे पूर्णतः सोशल मीडियावरती, म्हणजे उद्या तुमच्या दुकानात कस्टमर आल्यानंतर तो एसी जरी नसेल तरी कदाचित म्हणेल की मी तुमच्या दुकानात चला ठीक आहे दुसरं दुकान बघतो किंवा चला ठीक आहे नंतर येतो. मार्केटची परिस्थिती आज अशी झाली की लोकांना तुम्ही काय प्रोव्हाइड करू शकता हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही लोकांना काय देऊ शकता, लोकांना देणारे खूप आहे, लोक तुमच्याकडेच काय यावा
यासाठी तुमची काहीतरी स्पेशालिटी असेल तरच तुमच्याकडे येणार. तर तुमच्याकडे काही स्पेशालिटीच नसेल तर नाही येऊ शकत. त्यासाठी तुम्ही स्वतःच चेंज करणं गरजेचं आहे. आणि यासाठी कुठं तुम्हाला इन्व्हेस्टमेंट कुठं तुम्हाला पैसा गुंतवायची गरज नाही, स्वतःच सगळं स्वतः डेव्हलप करायची गरज आहे. समजा एखादं आज बरेचसे फ्रँचायझीवाले बघा, एक फ्रँचायझी असते, एक ती फ्रँचायझीवाला 2 लाख रुपये देतो आणि फ्रँचायझीने तुम्हाला दुकान टाकायला देतो. तुम्ही त्यांचं रेडी सेटअप घेतात आणि रेडी सेटअपवरती काम चालू करतात. ते रेडी सेटअपवरती तुम्हाला जर महिना 50,000 रुपये, महिना 1 लाख रुपये प्रॉफिट मिळत असेल आणि जर तुम्ही स्वतः केलेल्या डेव्हलपवरती जर तुम्हाला 40,000 रुपये 20,000 रुपये मिळत असेल, तर नक्कीच ज्यांची तुम्ही फ्रँचायझी घेतली ना त्यांच्यासारख्या फ्रँचायझी तुम्ही भविष्यात 100% देऊ शकतात. आता तुम्ही सध्या जॉब पण करताय आणि बिझनेस पण करताय, तर ह्या दोन गोष्टी कशा पद्धतीने मॅनेज करता? जॉब तर माझा फुल टाइम आहे, जॉबला मी फुल टाइम वेळ देतो कारण मला फुल टाइम जॉबला वेळ देणं गरजेचं आहे. बिझनेस हा माझा पार्ट टाइम आहे, माझ्या वेळेत ना जितका वेळ मॅनेज करता येईल मला तितका वेळ मी मॅनेज करून बिझनेस करतो. म्हणजे दुकान तर ऍक्च्युली बिझनेस तर तसं माझी पूर्ण वाईफच बघते जवळपास, असं म्हणायला हरकत नाही. फक्त सोशल मीडिया मी तिच्या व्यवसायाचा, कारण हा व्यवसाय तिचा आहे, हा व्यवसाय मी डिझाईन केला आहे आणि मी तो तिला आता हँड ओव्हर केल्यासारखा आहे. थोडे सगळं काही डॉक्युमेंटेशन माझ्या वाईफच्या नावाने, सगळं बिझनेस वाईफच्या नावाने, फक्त मी त्याला डिझाईन केलाय, मी त्याला बनवलंय. आणि एखादा व्यवसाय असतो तर म्हणजे व्यवसाय म्हणजे त्या व्यावसायिकाचा प्राण असतो, जीव असतो. कुठला पण व्यवसाय घ्या, त्या व्यावसायिकाचा जीव असतो, जीव. आणि त्या व्यावसायिकाबद्दल जर त्या व्यवसायाबद्दल जर कोणी असं चुकीचं बोललं, वाईट बोललं, कुठला पण ब्रँड घ्या, आपण सहज बोलून जातो. एखादा चावाला आहे, काय एवढं त्याचा चहा विशेष नाही आहे. ऍक्च्युली आपण 10 रुपयाचा चहा पित असतो पण त्याच्या पूर्ण लाईफवरती आपण दोष देत असतो. ते त्याला माहीत असतं का त्याने त्याच्यासाठी काय केलंय? ठीक आहे, तुम्ही दोष देऊ नका अशातला भाग नाही, पण जेणून तुम्हाला जिथं दोष द्यायचा असेल तिथं तुम्ही अवश्य दे. जिथं तुम्हाला त्याचं मनोबल वाढवायचं असेल तर तुम्ही अवश्य मनोबल वाढवा. आणि आता सध्या तुम्ही ज्या सिच्युएशनला आहे, तर तुम्हाला इथपर्यंत येण्यासाठी फॅमिली मित्र वगैरे यांनी कशा पद्धतीने मदत केली, किंवा फॅमिलीचा काय रोल राहिला या गोष्टीमध्ये? यामध्ये फॅमिलीने तर माझ्या फुल सपोर्ट केला आहे. जसं की मनुके पॅकिंग पासून सुरुवात असेल, मनुके पॅकिंग करून ते सिलिंग करून ते विकायला पोच करणे, आपण ज्यावेळेस विकायला घेऊन जात असेल त्यावेळेस आपला जेवणाचा डबा वगैरे असेल तो वेळेत देणे, बऱ्याच गोष्टी. आणि मित्र परिवाराचं जर म्हणाल तर सचिन आणि विजय माझे दोन मित्र आहे, त्यांनी मला या व्यवसायामध्ये खूप सपोर्ट केलाय. म्हणजे माझ्या फायनान्शियल प्रॉब्लेमच्या काळात त्यांनी मला खूप सपोर्ट केलाय. ओके, आता तुम्ही जो बिझनेस करताय कुरिअरचा, त्याला कसं मॅनेज करता, किंवा तुमची काय प्लॅनिंग असते, किंवा स्ट्रॅटेजी काय असते, की जर समजा एखादा नवीन बिझनेस करायचा आहे कुरिअरमध्ये तर तो कशा पद्धतीने मॅनेज करू शकतो, त्याबाबत तुमचं काय? सुरुवातीला जर तुम्हाला एखाद्याला ऑनलाईन बिझनेस करायचा आहे, ऑनलाईन बिझनेस हा म्हणजे काय कुठं ठेवलेला किंवा रेडीमेड विकत भेटलेला बिझनेस नाहीये. बरेचसे लोक जे ऑनलाईन बिझनेस करतात त्यांना माहिती असतं, कारण की ऑनलाईन बिझनेसमध्ये तुम्हाला त्या कस्टमरचं पेमेंट अगोदर घ्यायचं आहे प्रीपेड मोडवरती. म्हणजे तुम्हाला कुठलाही तो माणूस ओळखत नसताना तुमच्या अकाउंटवरती पेमेंट येण्याचे दोनच प्रकार, एक तर तुमचं इंस्टाग्राम यूट्यूबचं काय जे चॅनल असेल त्याला खूप सबस्क्रायबर असणार, रिझल्ट चांगले असणार, आणि सेकंड आहे का तुमची त्या कस्टमर सोबत ओळख असणार. या दोनच गोष्टी, कारण की सरासरी कुठला पण कस्टमर पेमेंट करायला जाताना अगोदर आपलं बॅकग्राऊंड बघतो का हा माणूस वस्तू विकतो, हा माणूस आपल्याला वस्तू पोच करेल का, वस्तू किती रुपयाची हा मॅटर नाही करत त्याच्यासाठी, त्याच्यासाठी ट्रस्ट मॅटर करतं. ज्यावेळेस तुम्ही त्याला ती वस्तू पोच करण्याचा प्रयत्न केला आणि ती त्याला पोच झाली तर तो तुमच्याशी कनेक्ट होतो आणि येणाऱ्या भविष्यातल्या काळात तुमच्याशी कंटिन्यू कनेक्ट असतो. फक्त तुम्ही त्याला त्याच्यापर्यंत पोहोचणं, त्याचं रिलेशन आणि त्याचा विश्वास संपादन करण्याचं काम आहे, आणि तो विश्वास न तोडणं हे तुमचं काम आहे. ओके, पण आता सध्या तुम्ही तुमचे जे बिझनेस आहे त्याचे कस्टमर पर्यंत कशा पद्धतीने पोहोचता, ऑनलाईन असेल की ऑफलाईन असेल, कसं हे करतात? आता मोस्टली बऱ्यापैकी एक फेसबुकला मी जर पोस्ट केली आणि चंद्रकांत आहेर या नावाने पोस्ट असते माझी सी एंटरप्राइजेस, तर बऱ्यापैकी समजा संभाजीनगर असेल, परभणी, नांदेड, लातूर या साईडचे बऱ्यापैकी कस्टमर कधी कामानिमित्त पुण्याला येत असतील तर त्यावेळेस ते खरेदीचं काही असो पण आवर्जून भेट घेतात. आवर्जून का? फेसबुकवरती तुमची पोस्ट बघितली होती, तुम्ही शिरूरला असतात कुठे आहे, मग आम्हाला तुमचं दुकान बघायचं आहे. मग कधी कधी एखादं कस्टमर येतात, 2 तास आपल्यासोबत बोलून एक काहीच न करता 1 रुपयाची वस्तू न घेता ते जातं, म्हणून आपल्याला त्याच्याबद्दल वाईट वाटत नाही, त्याच्याबद्दल आनंद या गोष्टीच होतो का 500 किलोमीटर
वरन आलेला माणूस आपल्याला भेटतोय फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून, फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून तो माणूस आज आपल्याकडून खरेदी करत नाही म्हणजे याचा अर्थ असा नाही की तो आपला कस्टमर नाहीये, तो आपला कस्टमरच म्हणून आपल्यापर्यंत आलेला असतो. कदाचित तो आपली परीक्षा पण घेत असतो का हा माणूस किती सहनशीलतेचा आहे, हा माणूस किती सहन करू शकतो, आणि नंतर तो आपल्याला त्याचं बेनिफिट 100% देणार असतो. फक्त आपल्याला हे पाहिजे असतं तेवढा पेशन्स आपल्यात असला पाहिजे, कॅपॅसिटी आपल्यात असली पाहिजे. तुमचं आता सध्या जे नवीन उद्योजक बनणार आहेत त्यांना काय सांगणार आहे? नवीन उद्योजकांना एकच सांगणं आहे की तुम्ही कुठलाही व्यवसाय करा. व्यवसाय ऍक्च्युअली व्यवसायामध्ये दोनच गोष्टी आहे, म्हणजे जशा माणसामध्ये तीन जाती ना, स्त्री पुरुष आणि नपुसक, तर व्यवसाय दोनच आहे, एक तर लॉस नाहीतर फायदा, याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. हे बघा, लॉस झाला तरी तुमच्या घरचे तुम्हाला आई वडील किंवा कोणी म्हणणार नाही की बाबा चल तू लॉस झाला आमच्या घरात येऊ नको, चल जातो जा असं होणार नाही. किंवा फायदा झाला तरी असं म्हणणार नाही की आमच्या घरात येऊ नको, बरोबर. लॉस किंवा फायदा या दोनच गोष्टी होतात. लॉस आपल्या हातात असतो, फायदा आपल्या हातात नसतो. फायद्याचं स्प्रेडिंग किती होईल हे सांगू शकत नाही, लॉसचं स्प्रेडिंग सांगू शकतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्वांना एकच सांगू इच्छितो की तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही बिनधास्त मला संपर्क करा. माझ्याकडून तुम्हाला कुठलीही आर्थिक मदत वगैरे होणार नाही, पण मी तुम्हाला व्यवसायात आणण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल. आणि माझं मुळात स्वतःशी टार्गेट आहे की मला 100 व्यावसायिक कमीत कमी घडवायचे, कमीत कमी 100 व्यावसायिक, 100 व्यावसायिकांनी माझं नाव सांगितलं पाहिजे, एवढंच माझं टार्गेट आहे.